कोकण मराठा वधूवर मेळावो कारवारच्या सदाशिवगड सदिच्छा सभागृहात आयतवार 10 नोव्हेंबर 2024 दिसा मुंबईच्या कोकण मराठा समाज LMP ग्रुपातर्फे कोकण मराठा समाजाच्या इच्छुक चल्याचा एक मनपसंत जोडीदार निवडूक सदाशिवगडार वधूवर मेळावा आयोजित केला असून नाव नोंदणी करू इच्छिणाऱ्यां जातीतले बेगी नाव नोंदणी करची। या मेळाव्यात एकमेकाला फॅमिलीकडे उलोवन पसंतीचे जोडीदार निवडची संधी मेळटली। नाव नोंदणी केलेल्या वधूवरान आपापल्या पालकासहित आयतवार 10 नोव्हेंबराक सकाळी 8:30 वाजता सदाशिवगडच्या सदिच्छा हॉलात हजर रावचे। सकाळी नाश्ता आणि दनपारच्या जेवणाची व्यवस्था केला। नोंदणी आणि अधिक माहितीसाठी अनंत सावंत 8291 402547 9821 502547 महेंद्र राणे 8668 639016 9834381317 या नंबराचे संपर्क साधचो असे आयोजकांन कळयला। आयतवार 10 नोव्हेंबर सदिच्छा हॉल सदाशिवगड कारवार।